श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर. आज मी तुम्हाला कोबीच्या भाजीमध्ये बटाटा घालून कशी बनवतात ती दाखवणार आहे. चला तर मग बघूया. आता मी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये 4-5 चमचे फोडणीसाठी तेल घालते. आता त्याच्यामध्ये फोडणीला कढीपत्ता घालते, कांदा फोडणीला. हे कांदे मी 2-3 आडवे चिरून घेतलेले आहेत. अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा मोहरी. आता हे 4 मिरचे घेतले आहेत, तिखट नाही आहेत, ते चिरून घेतले, घातले. हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा साखर. आता हे कापून ठेवलेले बटाट्याचे तुकडे घालते. हे बटाटे 2च घेतले आहेत मी. ते ढवळून घेते. आता कोबी घालते चिरून ठेवलेला. हा कोबी पाव किलो आहे. आता कोबी घालून झाला, आता ढवळून घेते, एकजीव करते. आता चवीपुरतं मीठ, एक पेला पाणी. आता झाकण मारून ठेवते शिजत. 5 ते 10 मिनिटं शिजत ठेवायचं. तर भाजी तयार. आता याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आहे, अर्धा वाटी. आता ढवळून घेते. आता भाजी तयार. तर देवाला दाखवून घेते.